मस्त सुकी सणसणीत थयच्या थय बघा, खळखळीत भाजी झालेली आहे ही बघा. अशी खळखळीत भाजी कोणाकोणाक आवडतात ती तुम्ही कमेंट मध्ये खाली सांगा. माका तर अशी खळखळीत आवडतात, ती चिवचिवीत अशी पाल्याची भाजी कोणतीच आवडत नाही. आता ही एक जोडीची भाजी भलेही कमी झाली आळान तरी ही 4 माणसांका पुरेशी असता. पाल्याची भाजी तशी पुरवठ्याक येता, पण ही अशी खोबऱ्यासारखी भाजी खाऊक ना भाकरी सोबत चपाती सोबत एकदम मस्त लागता. नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. थंडीचो सीझन, बाजारात एकदम हिरवेगार पालेभाजे, मटर, आपले वेगवेगळे भाजे मिळतात. आपली ही मुळ्याची भाजी ताजी ताजी आता थंडीच्या दिवसात मस्त गावता आणि ती ह्या थंडीच्या दिवसात खावची असता, कारण ह्याने काय होता, थंडीत आपण भरपूर खातो, भूक लागता आणि ॲसिडिटी होता. मग ॲसिडिटीसाठी हो भाजीचा पर्याय एकदम बेस्ट. पण ती आणायची आणि ती आठवड्यातून एकदा करायची. ती आपल्या मालवणी पद्धतीत कशी करायची ता बघूचा ना, तर चला लवकर यावा आपल्या परब किचनमध्ये. ताजी फडफडीता ते का हे मुळे आहेत, कोणाकोणाक मुळे आवडत नाही, ते बारीक पण मुळ्याची अशी जायच्या थंय एवढीशी पण जोडी असतात ती पण घेतात. आता ही मी स्वच्छ बालडीत अशी हासळून घेतले खळखळ खळखळ. आता ह्या एक जोडीक मी पूर्ण हे 2 कांदे घेतले चिरून, खोबरा घेतले अर्ध वाटी, 3-4 मिरचे घेतले आणि चवीपुरता मीठ. आता हे बघा, हे जे मुळे आहेत ना छोटे छोटे ते आधी मी बाजूक काढून घेते. जे छोटे आहेत ते की त्या मग ते चिरूचे आणि मोठे आहेत ना ते मी तुमका किसून घालतले. मी दोन्ही पद्धतीत घालते, कारण ते किसलेले पण छान गमतात भाजीत आणि चिरलेले पण छान लागतात. आता ही काय करते, मुळे चिरून घेते. आता हे जे 4 मुळे आहेत ना ते मका किसूचे, ते मी बाजूक ठेवते आणि ही जी आहे ना भाजी ती आपण चिरून घेऊया. आणि हे जे आहेत ना ते पण मी चिरूक घेतले, ते मी आता फक्त बाजूक करते चिरून. हे बघा, हे आता हे ताटात घेतलंय. आता एकदम मागा जमत नाही, आता मी काय केलंय 2 भाग केले आपल्या जोडीचे. बरीचशी मोठी होती, 20 रुपयात गावलेली. त्याचे आता असे 2 भाग केले की असे जॉईन करायचे. जॉईन केला की हे चिरत जायचे. हे बघा असे. आवाज बघा काय येतात, ताजी फडफडीत भाजी असतात ना तर असं कर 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 आवाज येतात. पुढे पुढे मूठ सरकवत जायची. वाटली जाडी आहे तर उचलायचं तो मध्ये मध्ये पान. मूठ घट्ट आवळायची आणि एका एका ह्यानी सरकवत जायची. माका इतपत बारीक चिरूक जमता. तुम्ही कितपत बारीक भाजी चिरतास ते सांगा, कारण माझी जाव आहे ना शिल्पा अंजली, ती मस्त बारीक भाजी चिरता. अशी वाटणारच नाही की पाल्याची भाजी खायची आहे, ओळखाकच येऊची नाही. मुळ्याची येता ओळखा, कारण त्याचे देठ असतात ना भुतूर, जसे हे बघा मी चिरलंय ते. आता अशा पद्धतीने मी ही सगळी भाजी चिरून घेते. आता ही बाजूक करते आणि मुळो दाखवते तुमका कसं चिरूच होतो. मी अर्धा चंद्र मुळो चिरते, मला तसं खूप आवडता. आणि मुळो किती पातळ चिरायचो तेवढं त्याच्यावर आहे. हे बघा, एकदम तशीच भाजी चिरलं ना तसाच कडेक घ्यायचा आणि असे हे मुळ्याचे चीर करून घ्यायचे. सुरुवातीक ना अशी बारीक मुळे गावतात, नंतर नंतर आता थंडीच्या सीझन मध्ये भारी येता भाजी. आता भुतूर जी मोठी मोठी पानं दिसतात ना ती अशी उकलायची आणि ती पण चिरून घ्यायची. शेवटा शेवटा ती मूठ आपली सुटली जाता ना, मग मी अशी चिरून घेते. झाली. आता आपली ही पालो तर सगळं झालं चिरून आणि 4 छोटे हे मुळे पण आपले चिरून झाले. आता वेळी बंद करते आडाळो आपलो. आता हे 4 मोठे मुळे होते ते घेतले मी, 4 बारीक होते ते मी चिरून घेतले. माका तर अशी पद्धत आवडतात, तुमका खायची आवडतात ती तुम्ही कमेंट मध्ये सांगा. मी आणखीन एक पद्धत करते ना, ती पण कोण कोण फक्त वेगळी करतात, ती मी तुमका विचारते तुम्ही कशी करतात ते सांगा. मी आता सांगते ती पद्धत कोणती ती, आणखीन ह्याच्या पुढेच आता लगेच. आता हे मुळो मी घेते किसून. आपले सगळे मुळे चारोच्या चारी किसून झालेले आहेत.
हे बघा एवढं किस पडलो. आता ह्या सगळा स्वयं करते आणि ह्या काढून घेते. काही 4 मुळे होते बारके ते आणि मुळ्याची पानं मी आता मीठ टाकून चांगला मळून घेतले. फक्त किसलेलं मुळा ना तो नाही मळत. तुम्ही काय करतास ता तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. किसलेलं मुळं पण मळतास की सगळंच मुळं मळतास आणि पालो पण. आता हे बघा ह्या मीठ घातलंय मी. जास्तीचा नाही घालायचा. अगदीच्या मुळ्याचा का पाणी कोण पियत असत ना, कारण भाजी आपण आधी धुवूनच घेतलेली आहे. तर थोडाच मीठ टाकायचा. कारण माझे बाबा काय करायचे ह्याच्यात किंचितचा मीठ टाकून आहे मळून घ्यायची. मळणं जरुरी आहे आणि मीठ पण थोडा कमी. आणि ह्याचा पाणी ना माझे बाबा पियायचे. त्यांना ऍसिडिटी अजिबात व्हायची नाही. ह्या पाणी पियाले ना तरी भरपूर सत्व असायचं ह्या पाण्यात. पण ही मळणं गरजेचं असा. मुळं जास्त मळूचं नसता पण ही पानं असतात ना तीच जास्त आपल्याक मळूची असतात आणि त्याचा मळून मळून पाणी काढूचं असतं. हे बघा काही सेकंदातच मुळ्याच्या पाल्याचा पाणी इला बघा. पालो कित्या मळायचो असता की पाल्याक ना जराशी खाज असतात. ते आपल्या घशात घशाचे प्रॉब्लेम पण होतात. म्हणून त्यात मीठ टाकून भाजी मळूचीच लागतात. त्याशिवाय मुळ्याच्या भाजीक चव नाही. आता मळली ना आपण तर किती कमी झाली ती बघा. मगाशी ही परात पूर्ण भरलेली होती. आता ही मिनिटभर मी मळून घेतले आणि ह्याचा अर्धो कप तरी पाणी इला असत. तर आता मी त्या पाणी पिळून घेते. कारण ह्या पाणी आता आपण भाजीत नाही घालणार. कारण ही भाजी वाफेवरच छान शिजतात. आता मी ही पिळून घेते. किंचितचं पाणी मी हातीवरच घालते. कारण ही भाजी आपण धुवून घेतलेली आहे आधी. आणि याचे असे लाडू करायचे आणि घट्ट पिळून घ्यायचे बघा. आता काही जण म्हणतील या सगळा सत्व गेला पण नाही. ही भाजी अशी मळूनच घेऊ वैया. मीठ टाकून थोडासाच मीठ टाकायचा. काही भाजीतला सत्व जात नाही. आणि हे जे हुंडे आहेत ते मी बाजूक ठेवून घेते. हे बघा घट्ट पिळून घ्यायचा. सगळा पाणी गाळून टाकायचा. कारण ह्या पाल्याच्या भाजीत आपण पाणी घालतच नाही. सगळा बघा होताच पाणी सुटला. मी फक्त चमचो भरच हातीवर काढलेले पाणी घेतलं होतंय. बाकी हा सगळा पाणी आपल्या पाल्याच्या भाजीत होता. ही बघा आता मस्त खळखळीत घट्ट पिळून पिळून घेतलेला आहे. आणि ह्या पिळलेला आपला पाणी पाऊण ग्लास तरी पाणी इला. आता मी कढई ठेवले आणि आता आपण गॅस पेटून घेऊया. कढई चांगली तापान दे. तापल्याशिवाय कढईत तेल नाही ओतायचा. की त्या पूर्ण तापली की त्याच्यात तेल ओतायचा. असा जर केला ना तर आपला जो पदार्थ आहे ना तो खाली धसत नाही किंवा चिटकत नाही. आता मी तेल घालून घेते. तेल घातलंय मोठी चाचा. नंतर फोडणी घालते मी बारीक किंवा मीडियम करतले. तेल आता सबंध असा कढईत चोळून घेऊया. तशी ही नेरलेपची कढई आहे त्यामुळे हे काय डसणार नाही. आणि ह्याच्यात तेलाचं प्रमाण आपला कमीच लागतं. आता तेल आपला तापला. आता पहिलो घालून घेते कांदो. 2 कांदे घेतलेले आहे मी मोठे बारीक चिरून घेतलंय. आता कांद्याबरोबर मिरची सुद्धा घालून घ्यायची. तुमच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. होता पण पटकन एका वाफेवरच होता ही भाजी. एका काय वेळ लागणार नाही. काय तो तुमका चिरू आणि मळूकच वेळ लागतो. आता कांद्याने आपल्या रंग बदलल्या आणि जो चर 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 आवाज येता ना तो सुद्धा आपलो कमी झालो. आता इतपत मी कांदो बस झालो. इतपतच भाजून घेतलंय. आता भाजी तर आपण मळून घेतलेली आहे. तर आधी काय करूया मुळो घालून घेऊया. त्या मुळ्यामध्ये बराचसा पाणी असतला. म्हणून भाजी आहे ना मी चांगली मळून घेतलेले. पालो असत ना तो पण मळून घेवा व्यवस्थित. आता ह्याच्यावर टाकतले मी बघा आवाज इलो चर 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 चर. की त्या मुळ्यात आपल्या पाणी होतं. आता ही पालो पण मी घालून घेते. आता ही परतून घेऊया आपण. बघा मुळं किसून घातलो ना की भाजी मस्त गमता.
पण आपण कसं ह्याच्यामध्ये खोबरा पण घालतलो, त्यामुळे काय एवढा तिखट लागायची नाही. आणि ही हिरव्या मिरचीतच भाजी छान लागता. ही आपली मालवणी पद्धतच आहे, हिरव्या मिरचीतच भाजी मस्त. कांदा, खोबरा आणि हिरवी मिरची. आता ही आपली चांगली परतून झालेली आहे. आता ह्याच्यावर ना ढवळून घेतलंय मी वर खाली चांगली. आता पाणी ठेवूया. ही वाफेवरच शिजवायची भाजी, फक्त मिनिट भरासाठी. आता मस्त आपली वाफ येली आहे मिनिट भरासाठी. मध्येच मी जरा परतून बघितलंय, कारण बघायचंच असतं, नाहीतर भाजी बुडी लागत. म्हणून मी आता बघतोय. मिनिट भर झालेला. मोठा ताट ठेवले म्हणजे काय आपला हात भाजायचो नाही. ही बघा मस्त सुगंध भारी येता. ह्या भाजी एक उग्र वास असता, तो वास पण जाण्यासाठी आपण मिठात मळूची असता. आता ही परतून घेते बघा. वरती असा वाफेचा पाणी ठेवला ना की आपलं कोणतेही पदार्थ असलो तर खाली टसणार नाही, लागणार नाही. म्हणून असा पाणी ठेवायचा. आणि भाजी शिजता पण बघा, ही का पाणी पण नाही सुटला आणि मस्त सुटसुटीत थयच्या थय झालेली आहे. आता आपण मुळो बघूया, जो आपण नाही चिरलो तो शिजलो काय. हे बघा मस्त शिजलो म्हणजे पटकन तुटलो. हे बघा. आता ह्याच्यात घालून घेऊया आपण खोबरा. आपण 1 मिनिटभर असा चांगला परतून घ्यायचा की त्या ओला खोबरा आपला किसलेला असता ना, त्या काय भाजलेला खोबरा नाही. आता असा ह्या भाजीत परतूनच घेऊ पया. आता आपण खोबरा पण मिनिटभर चांगला परतून घेतला. आता ह्याच्यात चवीपुरता घालूया मीठ. पाल्याच्या भाजीत शेवटाकच मीठ घालायचा. मी तसा सहसा बऱ्याचशा भाजीत शेवटाकच मीठ घालते. आणि असा वरसून हातीन भुरभुर होते, त्यामुळे सर्व ठिकाणी लागता. आणि आपण ढवळल्यावर पण लागताच, तसं काय नाही. आता मीठ पण मी पूर्ण ढवळून घेते. आणि आपली आता भाजी झालेली असा. चला आता आपण ही भाजी बघा किती खळखळीत झालेली आहे. ही बघा अशी खळखळीत भाजी कोणाकोणाक आवडतात ती तुम्ही कमेंटमध्ये खाली सांगा. माका तर अशी खळखळीत आवडतात. ती चिवचिवीत अशी पाल्याची भाजी कोणतीच आवडत नाही. आणि मुळ्याची भाजी तर होताच खळखळीत, की त्याच्यात मुळो वगैरे आपण किसून घातलेलो आहे ना, म्हणून ती छान खळखळीत होता. जर तुम्ही नाही पाणी काढलं असतं होतली हा चिवचिवीत, मग सांगशाल की मुळ्याची भाजी स्नेहान सांगितली आणि खळखळीत होता. असा काय नाही. पिळून वगैरे घेण्यावर मीठ टाकून. आता ही एक जोडीची भाजी भले ही कमी झाली आळण, तरी ही 4 माणसांका पुरेशी असता. पाल्याची भाजी तशी पुरवठ्याक येता, पण ही अशी खोबऱ्यासारखी भाजी खाऊक ना भाकरी सोबत चपाती सोबत एकदम मस्त लागता. मुळ्याची भाजी आवडली तर परत एकदा सांगते, आठवड्यातून एकदा नक्की करा. बाजारात आता नक्की गावतं ते मुळ्याचे जुडी आणा आणि अशी ही भाजी करा मालवणी पद्धतीची. कांदा, खोबरा आणि मिरची. आता हळदी कुंकू येता म्हटल्यावर एक नाव. आईने केले संस्कार, बाबाने केले सक्षम. आईने केले संस्कार, बाबाने केले सक्षम. शांताराम रावांमुळे माझा संसार आहे भरी भक्कम.